होलिस्टिक न्यूट्रिशन इम्प्लिमेंटेशन मेड इझी ह्या प्रोग्राममध्ये सहभाग घेणाऱ्या प्रत्येकाचे खूप खूप आभार. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून मनापासनं फॉलो करायचा प्रयत्न केला. मेड बी डाएट प्लॅन्स, मेड बी एक्सरसाइज कधीच केलेलं नसतं, पण तो प्रयत्न करणं पण खूप मोठी गोष्ट आहे. हे करत असताना तुम्हाला अनेक अडथळेही आले असतील, पण तरीही तुम्ही रस्ता काढलाच असेल. आणि समजा ते जमलं नसेल तरीही लक्षात ठेवा की गिल्टी वाटणं किंवा व्यक्तिवस्तू परिस्थितीला ब्लेम करणं ही नकारात्मक ऊर्जा आहे. तर रिझन देऊन आपण परत जैसे थेवर जायचं नाही आहे, पण हळूहळू जमेल तितकं आनंदाने एक एक पाऊल पुढे टाकायचं आहे, योग्य दिशा समजून. सो थँक्यू टू ईच वन ऑफ यू फॉर युअर पार्टिसिपेशन. परत एकदा मी सांगते की तुम्हाला बिफोर मील एक्सरसाइजेस कंटिन्यू करायच्या आहे. आयुष्यभर जितकं जमेल तेवढं, अर्धा एक मिनटं का असेना, पण डेफिनेटली करायचं. आणि समजा काही कारणामुळे तुम्ही बेडवर असाल, आजारी असाल, तरीही तुम्ही ॲटलिस्ट स्वतःला इमॅजिन करा एक्सरसाइज करताना, स्टेपर करताना. मी सांगते की हे खूप महत्त्वाचं आहे. रिसर्च असं सांगतो की त्याच्यामुळे तुमच्या सबकॉन्शियसला, अवचेतन मनाला तुम्ही हा सिग्नल देताय की ही ती व्यायामाची वेळ आहे आणि ते कंटिन्यू राहील. म्हणजे तुम्ही असं कधीच म्हणणार नाही की हां मी ते करत होते पण काहीतरी झालं आणि ते सुटलं. थोडं का असेना रूटीनमध्ये त्याला टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला हे छोटे छोटे एफर्ट्स घ्यायचेच आहे. आणि स्वतःला म्हणायचं आहे की हे रूटीन फॉलो करणं माझ्यासाठी सोपं आहे. त्यानंतर इवन झिरो ऑइल कुकिंग, कमीत कमी लक्षात ठेवा कुठली तरी एक डिश, एक पदार्थ, वेदर इट इज नाश्ता किंवा एक भाजी किंवा वरण, संध्याकाळचं असो दुपारचं असो, हे झिरो ऑइल बनवणं कंटिन्यू ठेवायचं आहे. वरती तुम्ही किती करता ते बोनस आहे, पण कमीत कमी एक जरी केलं आणि जर तुम्ही 6 महिन्यानंतर पाठीमागे बघितलं तरी तुम्ही भरपूर प्रमाणात तेल आतमध्ये जाण्यापासून तुम्ही स्वतःला वाचवलेलं आहे. सो इट विल स्टील बी बेटर दॅन ॲब्सल्युटली नॉट डुईंग एनिथिंग. ओके, नॅचरल शुगर्स नेहमी प्रेफर करायच्या ओव्हर शुगर्स. आणि डेफिनेटली तुम्हाला स्किन हे फळांचं, भाज्यांचं हे रिटेन करायला शिकायचं आहे. भाज्यांचा वापर भरपूर करायचा आहे. एका ह्याच्यानी पद्धतीने करून जर कोणी खाल्लं नसेल, दुसऱ्या पद्धतीने करून बघायचं. पण हा प्रयत्न करत राहणं खूप महत्त्वाचं आहे. पहिलं पाऊल जेव्हा आपण टाकलेलं असतं तेव्हा एकदम आपल्याला खूप छान जमत नाही. पहिल्यांदा जेव्हा सायकल चालवणं आपण शिकलो तेव्हा आपण पडलो होतो, तर त्याला घाबरायचं नाही, परत उठायचं आणि परत करायचं. सो मे बी बाकीच्यांचा, घरातल्यांचा इमिजिएट एक्सेप्टन्स नसेल, पण ती चव बदलणं, टेस्ट बदलणं यासाठी सुद्धा खूप वेळ द्यायला पाहिजे आणि तुम्ही तो द्याल असं मी अपेक्षा करते. सगळ्यांना घेऊन आनंदाने आपल्याला पुढे जायचं आहे, सगळ्यांचे मनं सांभाळून पुढे जायचं आहे, पण आपलं रूटीन टिकवून ठेवायचं आहे. तो परत एकदा सांगते की गिल्ट आणि ब्लेममध्ये न जाता आपल्याला मार्ग काढायचे आहे आनंदाने. सो हे रूटीन जास्तीत जास्त कंटिन्यू करायचा तुम्ही प्रयत्न करालच. आणि एक जरी गोष्ट तुम्ही कंटिन्यू केली ना तरी आमचं हा उपक्रम घेणं सफल झालं. डेफिनेटली आय एम शुअर देन की तुमची जी यूज व्हॅल्यू आहे ती खूप जास्ती आहे, मोर दॅन द कॅश व्हॅल्यू that you have contributed. So make sure that together we make a difference. Thank you to each one of you. Thank you, thank you, thank you from Madhavi Bhadang and Dr. Pallavi Deshpande, Empower Expansion Bees.